आंबा म्हणजे फळांचा राजा असं म्हटलं जातं. लहान्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आंबा फार आवडतो. आंबेप्रेमी पुणेकरांसाठी आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. यात पुणेकरांना अस्सल हापूस आंबा ओळखायचा कसा हे देखील समजणार आहे. पिंपरी चिंचवडमधील रामकृष्ण मोरे सभागृह या ठिकाणी आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. ग्राहकांना अस्सल कोकणचा हापूस रास्त दरात उपलब्ध होण्यासाठी उत्पादक ते ग्राहक या संकल्पनेवरील राज्य कृषी पणन मंडळाच्या हापूस आंबा महोत्सवाचं आयोजन केलं. राज्य कृषी पणन मंडळासह आणि पुणे जिल्हा परिषदेच्या सहकार्यानं आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. या महोत्सवामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या जिल्ह्यातील तसेच राज्यातील केसर आंबा उत्पादक सहभागी झाले. आंबा महोत्सवात कोकण हापूस, मराठवाड्यातील केशर आंबा, देवगड, पायरी, लालबाग देखील उपलब्ध आहे. हा आंबा महोत्सव 19 मे पर्यंत सुरू राहणार आहे. कोकणातील उच्च प्रतीचा हापूस आंब्याचा तसेच राज्याच्या विविध भागातील केसर आंब्याचा लाभ ग्राहकांनी घ्यावा असं आवाहन विक्रेत्यांनी केलं. मी प्रमोद वनकोजी वळंस, मुक्काम पोस्ट वाडा, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग येथून आलेलो आहो. हा शेतकरी ते थेट उत्पादक ते ग्राहक अशी संकल्पना मांडून हा महोत्सव भरवलेला आहे. आणि ह्या महोत्सवामागे आमच्या देवगड तालुक्यातले तसेच रत्नागिरी जिल्ह्यातील शेतकरी बांधव आपापला आंबा इकडे घेऊन येतात या महोत्सवात आणि तो ग्राहकांना थेट पुरवतात. ही संकल्पना मांडण्याचा मुख्य हेतू म्हणजे शेतकरी टू ग्राहक. तर शेतकऱ्यांचा हा मधला जो एजंट असतो किंवा दलाल असतो किंवा व्यापारी असतो ह्याच्यातून ह्याची सुटका होते शेतकऱ्याची. आणि शेतकरी डायरेक्ट उत्पादकाशी ग्राहकाशी संवाद साधून त्याला हव्या असलेल्या त्या भावामध्ये तो आंबा देतो. या संकल्पनेचा अतिशय फायदा शेतकऱ्याला होतो, जेणेकरून की त्याला पाहिजे तो भाव त्याला देता येतो. मधला दलालाला पैसे जे जातात ते ग्राहकाला पण फायदा होतो आणि शेतकऱ्यांना पण फायदा होतो. त्याचप्रमाणे एकाच वेळेस हा वेगवेगळ्या प्रकारचा ग्राहक असो आणि वेगवेगळ्या प्रकारचे इथे आंबे तयार विकले जातात. उदाहरणार्थ हापूस आहे, केशर आहे आणि पायरी आहे. या तीन महत्त्वाचे जे आमचे देवगडमध्ये उत्पादन आहेत ही उत्पादनं आमचे शेतकरी इथे घेऊन येतात आणि इकडच्या ग्राहकांना ती थेट पुरवतात. या ठिकाणी आंब्याच्या महत्त्वाच्या जातींमध्ये हापूस, पायरी, दशेरी, लंगडा, केसर, सुवर्णरेखा, नीलम, तोतापुरी यासह अनेक आंब्यांचा समावेश आहे. यामध्ये कोकणातल्या हापूसचं उत्पादन जास्त घेतलं जातं. याचबरोबर कोकणातील रायवळ, राजापुरी, तोतापुरी या जातीचे आंबे देखील या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यामुळं पुणेकरांनी या महोत्सवाला एक वेळ अवश्य भेट द्या असं आवाहन करण्यात येत आहे. शिवानी धुमाळ, न्यूज 18 लोकल, पुणे.